नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. अ, जानेवारी 2023 मध्ये DLED प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष यांच्या ज्या परीक्षा होऊन गेलेल्या आहेत त्या परीक्षांमध्ये F4, S4, S6 आणि F6 हे जे काही क्वेश्चन पेपर्स आलेले होते त्या क्वेश्चन पेपर्स वरती आधारित आज मी तुमच्या या ठिकाणी हितगुज करणार आहे. मित्रांनो, प्रथम वर्ष प्रोफिशियन्सी इन इंग्लिश पार्ट 1 दॅट इज F4 या विषयाची परीक्षा 13 जानेवारी 2023 ला झालेली आहे. आणि ही जी काही प्रश्नपत्रिका या ठिकाणी आलेली होती त्या प्रश्नपत्रिकेची उत्तर सूची कशी असावी या संदर्भात या ठिकाणी मी डिटेल्स तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत, जेणेकरून या परीक्षेमध्ये कोणते उत्तर तुमचे चुकलेले असतील आणि कोणते उत्तर बरोबर असतील याचा एकदम थोडा विचार या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी आज तुमच्या समोर या ठिकाणी F4 या विषयाच्या संदर्भात उत्तर सूची यावरती आधारित हे वेबिनार घेत आहे. मित्रांनो, 13 जानेवारी 2023 ला सकाळी 11 ते 1 च्या दरम्यान प्रोफिशियन्सी इन इंग्लिश पार्ट 1 40 मार्काचा क्वेश्चन पेपर या ठिकाणी उपलब्ध झालेला होता. आणि 40 मार्कांसाठी जे काही 4 प्रकरणावरती आधारित आलेले वेगवेगळे प्रश्न कोणकोणते होते हे सर्वांना माहिती आहे, परंतु त्यांची उत्तर सूची कोणती असावी किंवा कोणती आहे हे आपल्याला ज्ञात होण्यासाठी आज आपण या प्रश्नपत्रिकेचा डिटेल अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. आणि त्याच पद्धतीने त्यांची उत्तरं कोणकोणती असतील हे पण मी या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करणार आहे. चला तर आपण प्रश्नपत्रिका पाहूया. मी या ठिकाणी स्क्रीन शेअरिंग करतोय जेणेकरून तुम्हाला त्याचे उत्तर या ठिकाणी डिटेल्स पाहायला मिळतील. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीन जर सर्वांना दिसत असेल तर या ठिकाणी DLED एक्झामिनेशन फर्स्ट इयर 2016 रिवाइज सिलेबस प्रोफिशियन्सी इन इंग्लिश पार्ट 1 जानेवारी 2023 आणि या पेपरचा टायमिंग होता सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंतचा. त्यातला जो काही पहिला प्रश्न विचारला गेलेला होता तो प्रश्न अशा पद्धतीने होता. क्वेश्चन नंबर 1A, करेक्ट द फॉलोइंग सेंटेन्सेस अँड रिराइट इट. 4 प्रश्न दिलेले होते आणि प्रत्येक प्रश्नासाठी या ठिकाणी 1 मार्क अलॉट केलेला होता. प्रश्न पहिला होता, अ ग्रुप ऑफ वर्ड्स दॅट मेक अ कंप्लीट सेन्स अँड स्टँड ॲज अ मीनिंगफुल युनिट इज कॉल्ड फ्रेज. आणि सूचना दिलेली होती, करेक्ट द फॉलोइंग सेंटेन्सेस अँड रिराइट इट. त्याचं उत्तर आहे, अ ग्रुप ऑफ वर्ड that make a complete sense and stands as a meaningful unit is called sentence. म्हणजे फ्रेजच्या ऐवजी या ठिकाणी सेंटेन्स तुम्हाला उत्तर लिहिणं अपेक्षित होतं. नंबर 2, there are 10 diphthongs in English. याचं उत्तर आहे, there are 8 diphthongs in English. नंबर 3, speaking is the foundation of all skills. आणि हे करेक्ट वाक्य खालील पद्धतीने, लिसनिंग इज द फाउंडेशन ऑफ ऑल स्किल्स. इथे तुम्हाला माहिती आहे लिसनिंग, स्पीकिंग, रीडिंग आणि रायटिंग हे 4 कौशल्य महत्वाचे असतात. त्यापैकी लिसनिंग हे फाउंडेशन, सर्व कौशल्यांचं फाउंडेशन म्हणून त्याची ओळख या ठिकाणी असते. नंबर 4, ग्रामर इज प्रॅक्टिकल डिस्क्रिप्शन ऑफ लँग्वेज. हा थोडा प्रश्न अवघड म्हणायला ठीक आहे, काही का असेल. त्याचं उत्तर असं आहे, ग्रामर इज अ प्रॅक्टिकल अनालिसिस ऑफ लँग्वेज. म्हणजे डिस्क्रिप्शनच्या ऐवजी या ठिकाणी अनालिसिस आपल्याला उत्तर अपेक्षित होतं. हे 4 मार्काचे प्रश्न आलेले होते.
त्यानंतर बी होता डू ॲज डिरेक्टेड. त्यामधला पहिला फोटोग्राफ्स, पिक्चर्स, व्हिडिओ, लेटर आणि कंसामध्ये सूचना दिलेली होती फाइंड ऑड वन आउट. तर हे सगळे जर विचारात घेतले तुम्ही तर लेटर इज द ऑड वन आउट. लेटर हा त्यातला ऑड वन आउट आहे. त्यानंतर नंबर 2 ही अपीयर्ड फॉर अन एक्झामिनेशन. ट्रान्सलेट द गिव्हन सेंटेन्स इनटू मदर टंग. मराठीत भाषांतर करायचं होतं, त्याचं भाषांतर आहे, तो परीक्षेला बसला. नंबर 3 PTO राईट द फुल फॉर्म ऑफ गिव्हन ॲब्रिव्हिएशन. त्याचा फुल फॉर्म लिहायचा होता आपल्याला. त्याचं उत्तर आहे प्लीज टर्न ओव्हर. क्वेश्चन पेपरच्या शेवटी तुम्हाला दिसत असेल तिथे एक शब्द लिहिलेला असतो PTO. याचा अर्थ प्लीज टर्न ओव्हर. आणि चौथा प्रश्न विश राईट सिनोनिम्स. आणि त्याचे सिनोनिम्स म्हणजे समानार्थी शब्द आहे विशचा डिझायर. तर अशा पद्धतीने 8 मार्काचा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलेला होता आणि त्याचे उत्तरही या पद्धतीने आहेत. ओके, आता आपण थेरॉटिकली प्रश्नांकडे जाऊया. आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स इन अबाउट 60 to 80 वर्ड्स इच. प्रश्न क्रमांक 2 मध्ये 60 ते 80 शब्दांमध्ये तुम्हाला उत्तरं लिहायची होती. एकूण 4 प्रश्न दिलेले असतात आणि प्रत्येक प्रश्नासाठी या ठिकाणी 2 मार्क अलॉट केलेले होतात. आता त्यातला पहिला प्रश्न होता व्हॉट इज अ लँग्वेज. याचं उत्तर अपेक्षित उत्तर या पद्धतीने असणं आवश्यक होतं. लँग्वेज इज द एक्सप्रेशन ऑफ आयडियाज by means of which speech sounds are combined into words. Words are combined into sentences and combination of sentences given answers to ideas and thoughts. एक स्पीचची ही व्याख्या या ठिकाणी दिलेली व्हॉट इज लँग्वेजच्या संदर्भात. त्यानंतर आणखी एक आपल्याला व्याख्या देता येईल अ सेट ऑफ ह्युमन हॅबिट्स द पर्पज ऑफ विच is to give an expressions to thoughts and feelings and especially to import them to others. अशा पद्धतीने आपल्याला दुसरी या ठिकाणी व्याख्या देता येईल. मित्रांनो, या दोन्ही व्याख्यांपैकी कोणती एक व्याख्या तुम्हाला या ठिकाणी लिहिणं अपेक्षित होतं किंवा याच्या पलीकडे जाऊन जर एखादी योग्य व्याख्या तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही ती पण लिहायला काही हरकत नाही. परंतु अपेक्षित या दोन्ही व्याख्यांपैकी एक व्याख्या आहे. दोन्ही व्याख्या लिहिण्याची काही गरज नाही, फक्त एक व्याख्या या ठिकाणी 2 मार्काला दिलेली आहे. ओके, प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला दुसरा हाऊ विल यू क्रिएट फोनेमिक अवेअरनेस अमंग युअर स्टुडंट्स. मित्रांनो, पहिल्यांदा एक गोष्ट क्लिअर करा की हे अपेक्षित उत्तर असणं आवश्यक आहे. याच्या पलीकडे जाऊन जरी तुम्ही काही मुद्दे लिहिलेले असेल की जे या प्रश्नाशी मिळते जुळते असतील उत्तराशी तर ते पण या ठिकाणी अपेक्षित आहे. इथे फक्त आन्सर कसं असावं याचा फक्त नमुना या ठिकाणी दिलेला आहे. मग त्याची उत्तर खालील 4-5 मुद्द्यांच्या आधारावरती आपल्याला देता येतील. पहिला पाठ द टीचर शुड प्रोनाउन्स द वर्ड स्लोली and tells the students to listen carefully on the following points. And which are those points? Stress, intonation, speed, pause, etc. Number 2, exercise can be taken for rhythmatic utterances. Creating phonemic awareness याच्यासाठी rhythmatic utterances याचा सराव वर्गामध्ये करून घेणं अपेक्षित आहे. नंबर 3, कोरस स्पीकिंग इज बेनिफिशियल. तुम्हाला माहिती आहे टाइप्स ऑफ रीडिंग मध्ये कोरस रीडिंग आपण पाहिलेलं आहे. याच पद्धतीने कोरस स्पीकिंग इज व्हेरी बेनिफिशियल फॉर क्रिएटिंग फोनेमिक अवेअरनेस. त्यानंतर यूज ऑफ प्रॉपर सीडीज अँड पीपीटी इज ऑल्सो युजफुल. प्रॉपर सीडीज आणि पीपीटीज या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे टू क्रिएटिंग फोनेमिक अवेअरनेस. त्यानंतरचा मुद्दा द टीचर शुड टेक प्रॅक्टिस ऑफ प्रोनाउन्सिएशन.
So creating awareness, practice for pronunciation is very important. So that should be considered here. आणि त्याच्यानंतर आला द टीचर शुड यूज चार्ट ऑफ लिप्स मुवमेंट. म्हणजे हाऊ वन कॅन use the lips movement to creating the phonemic awareness. That is important part here. मित्रांनो, खाली मी एक लाल याच्यामध्ये कोटेशन लिहिलेले आहेत. एनी 2 पॉइंट्स 1 मार्क टू इच. म्हणजे हे जे काही 4-5 मुद्दे दिलेले आहेत याच्यापैकी कोणतेही 2 मुद्दे तुम्हाला लिहिणं अपेक्षित होतं आणि प्रत्येक मुद्द्यासाठी या ठिकाणी 1 मार्क अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीने क्रिएटिंग फोनेमिक अवेअरनेस वरती तुम्ही तुमचं उत्तर लिहिणं अपेक्षित होतं. दुसऱ्यातला तिसरा प्रश्न, व्हॉट डू यू मीन बाय वर्ड बेस ग्रामर. सोपा प्रश्न होता अतिशय, अर्थात प्रश्नपत्रिकाच एकदम सोपी होती. वर्ड बेस्ड ग्रामर मध्ये कोणकोणते मुद्दे अपेक्षित होते? इट इज द स्टडी ऑफ वर्ड्स. इट डील्स विथ द डिफरंट फॉर्म्स ऑफ वर्ड्स, फॉर एक्झाम्पल पार्ट्स ऑफ स्पीच. म्हणजे वर्ड बेस्ड ग्रामर मध्ये पार्ट्स ऑफ स्पीचचा विचार या ठिकाणी केला जातो. हे मागील काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नंबर 3, it makes students understand grammatically use of every word in a language. In word based grammar, word is important आणि त्या वर्डचं ग्रामॅटिकली यूज कसा होतो तो वर्ड बेस्ड ग्रामर मध्ये अतिशय महत्वाचा आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की when we think about the parts of speech, noun, verb, adverb, adjective, preposition, conjunction, interjection, हे जे काय 8 पार्ट्स ऑफ स्पीच आहेत, हा वर्ड बेस्ड ग्रामरचा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. अँड वी कॅन कन्सिडर ऑल दीज पार्ट्स ऑफ स्पीच when we think about word based grammar. Okay, number 3, students are able to classify given words into their proper categories. म्हणजे ऍडवर्ब आहे का, ऍडजेक्टिव्ह आहे का, प्रेपोजिशन्स आहे का, कंजक्शन्स आहेत, या कॅटेगरीमध्ये तुम्हाला ते वर्ड्स डिव्हाइड क्लासिफाय करायचे असतात. नेक्स्ट, हेल्प द स्टुडंट्स हाऊ द मीनिंग ऑफ वर्ड चेंजेस. त्यानंतर वर्ड फॉर्मेशन, म्हणजे वर्ड बेस्ड ग्रामर मध्ये वर्ड फॉर्मेशन पण असा महत्वाचा असतो. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जस्ट युझिंग द प्रिफिक्स अँड सफिक्सेस वी कॅन फॉर्म अ डिफरंट वर्ड, अँड दॅट इज ऑल्सो कन्सिडर्ड when we think about the word based grammar. Okay, खाली लिहिले पहा, एनी 4 पॉइंट्स 1.5 मार्क्स फॉर इच पॉइंट्स. कोणतेही 4 मुद्दे या ठिकाणी तुम्हाला विचारात घ्यायचे होते आणि त्या प्रत्येक मुद्द्यासाठी अर्धा मार्क या ठिकाणी अलॉट केलेला होता. सो दॅट इज द क्वेश्चन अबाउट क्वेश्चन नंबर 3. आता दुसऱ्यातला चौथा प्रश्न जो विचारलेला होता, एक्सप्लेन द मीनिंग ऑफ ॲक्युरसी इन ग्रामर. एक्सप्लेन द मीनिंग ऑफ ॲक्युरसी इन ग्रामर. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल ग्रामर, ॲक्युरसी इन ग्रामर मध्ये कोणकोणत्या मुद्द्यांचा विचार करता येईल? पहिला मुद्दा, ability to produce correct sentences by using correct grammar and proper vocabulary. Number 2, accuracy in grammar requires correctness with every few mistakes. accuracy in grammar याचा विचार करताना ग्रामर इज इम्पॉर्टंट दॅट. त्याच्यामुळे करेक्टनेस असेल, तुमचा प्रॉपर व्होकॅब्युलरी असेल, युजिंग द करेक्ट ग्रामर असेल, या सगळ्यांचा विचार या ठिकाणी केला जातो. नेक्स्ट, one must be correct in spoken and written form of English as far as possible with a few mistakes. म्हणजे तुमच्या ज्या काही मिस्टेक्स तुम्ही या ठिकाणी शोधणार आहात किंवा ग्रामर ॲक्युरसी मध्ये महत्वाचे आहेत, त्याचा विचार या ठिकाणी करणं सगळ्यात गरजेचं आहे. नेक्स्ट, ग्रामॅटिकली कन्स्ट्रक्शन्स, रूल्स ऑफ ग्रामर आर मोर इम्पॉर्टंट दॅन मॅसेज. So when we think about the grammar accuracy, definitely grammar is very important there. आणि म्हणून how grammatically constructions are there, what are the rules and regulations of grammar, that is important part in grammar accuracy. Next, final aim of accuracy is 0 mistakes with perfect correctness.
म्हणजे ज्यावेळेस ग्रामर अॅक्युरसीचा तुम्ही विचार करणार त्यावेळेस देर शुड नॉट बी अ सिंगल मिस्टेक्स. ह्याही प्रश्नासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक मुद्द्यासाठी अर्धा मार्क अलॉट केलेला होता. जर तुम्ही 4 मुद्दे लिहिले असेल तर यू विल गेट द 2 मार्क्स हिअर. ओके, एक साधारणतः अपेक्षित उत्तर असं असणं गरजेचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3. Answer the following question in about 100 to 20 words to 160 words each. प्रश्न तिसरा हा 120 ते 160 शब्दांमध्ये तुम्हाला लिहिणं या ठिकाणी अपेक्षित होतं. पाहूया तिसऱ्यातला पहिला प्रश्न कोणता होता तो. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन इंग्लिश अँड मदर टंग. सोपा प्रश्न होता मित्रांनो. एक साधारणतः तुमच्या प्रश्नाचं अपेक्षित उत्तर कसं असावं याचा नमुना या ठिकाणी दिलेला आहे. या पद्धतीने तुमचा आन्सर तुम्ही चेक करू शकता. नंबर 1. सम साउंड्स इन इंग्लिश डू नॉट एक्झिस्ट इन मराठी अँड व्हाइस वर्सा. काही इंग्लिश मधले साउंड्स हे मराठीमध्ये उपलब्ध नाहीये. त्यांचे एक्झाम्पल, फॉर एक्झाम्पल ओ दिलेला आहे, आर दिलेला आहे इन इंग्लिश, थ अँड द इन मराठी. तर एक साधारणतः हा डिफरन्स तुम्हाला मराठी आणि इंग्लिश मध्ये दिसेल. नंबर 2. द व्हॉवेल साऊंड ओ डज नॉट एक्झिस्ट इन मराठी. मराठीमध्ये हा व्हॉवेल साऊंड तुम्हाला उपलब्ध नाहीये. नंबर 3. देर आर 26 letters which represent 44 sounds in English language. It means there is no one-to-one correspondence between a letter and its sound in English. म्हणजे इंग्लिशमध्ये 26 अल्फाबेट्स आहेत पण साऊंड्स मात्र 44 आहेत. याचा अर्थ प्रत्येक लेटरसाठी एक साऊंड आहे असं काही म्हणता येणार नाही आपल्याला, बरोबर ना. सो समटाइम्स अ लेटर रिप्रेझेंट मोर दॅन वन साऊंड इन इंग्लिश लँग्वेज, बट इन मराठी each letter has a separate sound which is fixed. मराठीमध्ये मात्र प्रत्येक लेटरसाठी एक साऊंड आहे आणि तो फिक्स आहे. सो दॅट इज अ डिफरन्स. नेक्स्ट, English uses an alphabetically writing system. Marathi follows a syllabic writing system. अल्फाबेटिकली सिस्टम ही इंग्लिशमध्ये तुम्हाला दिसून येते, तर मराठीमध्ये मात्र सिलॅबिक रायटिंग सिस्टम आपल्याला दिसून येत असते. The structure of sentence subject plus verb plus object is used in English. इंग्लिशचं जर स्ट्रक्चर ऑफ नॉर्मल सेंटेन्स जर पाहिलं तर सब्जेक्ट, त्यानंतर वर्ब, त्यानंतर ऑब्जेक्ट येत असतं. बट इट कॅनॉट हॅपन इन मराठी लँग्वेज. मराठीमध्ये मात्र सब्जेक्ट प्लस ऑब्जेक्ट प्लस वर्ब, म्हणजे पहिला सब्जेक्ट येतो त्याच्यानंतर ऑब्जेक्ट येतं आणि नंतर शेवटी करता येतो मराठीमध्ये. तर अशा पद्धतीचा हा एक महत्वाचा डिफरन्स तुम्हाला सांगता येईल. त्यानंतर फ्यू कन्सोनंट साऊंड्स इन मराठी आर ॲब्सेंट इन इंग्लिश. मराठीमधले जे काही कन्सोनंट साऊंड्स आहेत ते मात्र इंग्लिशमध्ये तुम्हाला दिसणार नाही. फॉर एक्झाम्पल ठ आणि ळ हे मात्र साऊंड इंग्लिशमध्ये तुम्हाला दिसणार नाहीत, ते मराठीमध्ये आहेत. पुढचा, in Marathi, all words and sentences are spoken with equal stress on all the syllables, which does not happen in English. हा एक सगळ्यात महत्वाचा फरक आहे मित्रांनो. ज्यावेळेस मराठी वर्ड्स आपण या ठिकाणी उच्चारत असतो, बोलत असतो, त्यावेळेस आपण इक्वल स्ट्रेस म्हणजे प्रत्येक शब्दावरती आपल्याला स्ट्रेस देत असतो. इंग्लिशमध्ये मात्र तसं नाही. कारण काय, वी हॅव rules and regulations of stress pattern in English language. So that is. आता इथे काय म्हटलंय की तिसरा प्रश्न मी तुम्हाला सांगितला होता, हा तिसरा प्रश्न किती मार्काला आहे? 3 मार्काला आहे, बरोबर ना. म्हणजे ऍटलीस्ट तुम्हाला 3 मुद्दे या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे आणि प्रत्येक मुद्द्यासाठी 1 मार्क या ठिकाणी परीक्षेमध्ये अलॉट केलेला होता. सो दॅट इज अबाउट the difference between Marathi and English.
तिसऱ्यातला दुसरा प्रश्न विचारलेला होता, व्हॉट डू यू मीन बाय स्ट्रेस, एक्सप्लेन इट्स टाइप्स विथ एक्झाम्पल. अतिशय सोपा प्रश्न होता मित्रांनो. इथे तुम्हाला स्ट्रेसची व्याख्या लिहायची होती आणि स्ट्रेसचे टाइप्स विथ एक्झाम्पल हे लिहायचं होतं. ओके, मग आता स्ट्रेसची व्याख्या काय असायला पाहिजे? अ स्ट्रेस मीन्स डिग्री ऑफ फोर्स गिवन ऑन अ सिलॅबल और वर्ड व्हाइल अटरिंग. स्ट्रेसची व्याख्या, अ स्ट्रेस मीन्स अ डिग्री ऑफ फोर्स गिवन ऑन अ सिलॅबल और वर्ड्स व्हाइल अटरिंग. ही एक व्याख्या तुम्हाला द्यायची होती स्ट्रेसची. आणि टाइप्स ऑफ स्ट्रेस अगोदरच मी तुम्हाला सांगितलेलं होतं, वी हॅव टू टाइप्स ऑफ स्ट्रेसेस, वर्ड ट्रेस अँड सेंटेन्स स्ट्रेस. मग वर्ड ट्रेसचे व्याख्या लिहून त्याचं एक एक्झाम्पल या ठिकाणी देणं अपेक्षित होतं. वर्ड ट्रेस मीन्स व्हॉट? द ट्रेस प्लेस्ड ऑन अ सिलॅबल्स विदिन अ वर्ड इज कॉल्ड वर्ड ट्रेस. वर्ड ट्रेस मध्ये सिलॅबल्स आर व्हेरी इम्पॉर्टंट दॅट, अँड सो वी हॅव टू स्ट्रेस ऑन सिलॅबल. दॅट इज इन वर्ड ट्रेस. फॉर एक्झाम्पल याचे लिहिले गार्डन. या गार्डन वर्ड मध्ये द फर्स्ट सिलॅबल इज स्ट्रेस दॅर बिकॉज इट्स अ नाउन. हे नाउन असल्यामुळे पहिल्या सिलॅबल वरती या ठिकाणी स्ट्रेस दिलेला आहे. यू कॅन राईट अनदर एक्झाम्पल्स हिअर, नो डाऊट. तुम्हाला वेगळ्या पद्धतीने कोणतेही उदाहरण तुम्ही या ठिकाणी लिहू शकतात, फक्त त्याच्यावरती तुम्हाला स्ट्रेस देणं आवश्यक आहे. सो दिस इज वर्ड ट्रेस. दुसरा टाइप स्ट्रेसचा आहे तो म्हणजे सेंटेन्स स्ट्रेस. सो द डेफिनेशन विल बी लाईक दिस. Some words in a sentence are more prominent compared to the others. These words receive stress and are pronounced with a greater emphasis. This is called a sentence stress. Some words in a sentence are more prominent compared to others. तुम्हाला माहिती आहे, वाक्यातले काही काही शब्द अतिशय महत्वाचे असतात आणि जे महत्वाचे शब्द असतात त्या शब्दांवरतीच एम्फसिस द्यावा लागतो, स्ट्रेस द्यावा लागतो. दॅट इज कॉल्ड द सेंटेन्स स्ट्रेस. याचा अर्थ सेंटेन्स स्ट्रेस मध्ये वर्ड्स महत्वाचे असतात, सेंटेन्स मध्ये वर्ड्स महत्वाचे असतात आणि त्या वर्ड्स वरती आपल्याला या ठिकाणी स्ट्रेस द्यावा लागतो. तुम्हाला माहिती असेल की सेंटेन्स मध्ये एक साधारणतः नाउन, वर्ब, ऍडवर्ब, ऍडजेक्टिव्ह हे सगळ्यात महत्वाचे शब्द असतात आणि त्याच्यावरती आपण स्ट्रेस देत असतो. आणि अनस्ट्रेस पण सगळ्यांना माहिती आहे. आर्टिकल असेल, प्रिपोजिशन असेल, कंजक्शन्स असतील, हे अनट्रेस वर्ड असतात. त्यामुळे त्याच्यावरती आपण काही स्ट्रेस देत नाही. मग खाली वाक्य लिहिले पहा, हे इज वॉशिंग क्लॉथ्स. म्हणजे वॉशिंग आणि क्लॉथ्स हे दोन्ही शब्द या ठिकाणी महत्वाचे आहेत आणि म्हणून या दोन्ही शब्दांवरती आपण या ठिकाणी स्ट्रेस देणार आहोत. सो दॅट इज अ सेंटेन्स स्ट्रेस. अशा पद्धतीने तुम्हाला वर्ड ट्रेस आणि सेंटेन्स स्ट्रेसची व्याख्या लिहायची होती आणि त्याचं एक एक दोन दोन या ठिकाणी उदाहरण द्यायचे होते. इथं म्हटलं डेफिनेशन साठी 1 मार्क दिलाय आणि टाईप जर लिहिले तर तुम्हाला त्याला 2 मार्क मिळतील. अशा पद्धतीने हा 3 मार्काचा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारलेला होता. मित्रांनो, या प्रश्नासाठी एक और प्रश्न विचारलेला होता. सॉरी. आणि तो और प्रश्न होता, what is difference between vowel sounds, what is difference between vowel sounds and consonant sounds? So the following are the difference between vowel sounds and consonant sound. Vowel sounds are sounds which are produced without any obstructions to the inhaled air. त्याचे खाली उदाहरण दिलं, it is voice sound. The 5 vowels later represent 20 vowel sounds. म्हणजे 5 जे का vowel sounds आहेत ते
20 वॉवेल साऊंडचं रिप्रेझेंटेटिव्ह करतात. फॉर एक्झाम्पल खाली दिले पहा, आय, दॅट इज ई, लॉंग ई ॲज इन सी, ॲ ॲज इन हॅपी आणि यू ॲज इन पुट. हे एक साधारणतः उदाहरण त्याचे दिलेले आहेत. इट्स रिलेटेड अबाउट द वोवल साऊंड. कन्सोनंट साऊंड. Consonant sounds are sounds which are produced by a blockage or obstruction to the inhaled air. एक साधारणतः इथे ब्लॉकेज होतो. when we produce any consonant sound, there is a blockage or obstruction when we produce any kind of sound. मग त्याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे येतील? It includes all sounds which are not voiced. जे व्हॉइस नाही त्या सर्व साऊंडचा या ठिकाणी कन्सोनंट साऊंड्स मध्ये विचार केला जातो. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती, वी हॅव 24 कन्सोनंट साऊंड्स खाली दिलेल्याचा. ऑब्स्ट्रॅक्शन इज क्रिएटेड बाय स्पीच ऑर्गन्स. म्हणजे व्हेन वी प्रोड्यूस एनी कन्सोनंट साऊंड, ऑब्स्ट्रॅक्शन इज देअर अँड ऑब्स्ट्रॅक्शन्स आर क्रिएटेड बाय टंग, टीथ, लिप्स. ह्या सगळ्यांच्या द्वारे ऑब्स्ट्रॅक्शन क्रिएट केलं जातं. नेक्स्ट, ऑल साऊंड्स अदर दॅन वोवल्स आर कन्सोनंट साऊंड. म्हणजे जे काही 20 वॉवेल्स आहेत हे सोडून सगळे उरलेले काय आहेत? कन्सोनंट साऊंड्स आहेत. अँड दे आर 24. आणि संख्या किती आहे त्यांची? ते 24. सम एक्झाम्पल्स आर गिवन दॅट. फॉर एक्झाम्पल, प ॲज इन पेन, ट ॲज इन टॉक, क ॲज इन काइट आणि क्यू ॲज इन क्वीन. So these are the some consonant sounds. Any 3 points, 1 mark to each. कोणतेही 3 मुद्दे या ठिकाणी लिहिणं गरजेचं होतं तुम्हाला वॉवेल साऊंड्स आणि कॉन्सोनंट साऊंडच्या संदर्भात. आणि प्रत्येकाला 1-1 मार्क या ठिकाणी अलॉट केलेला होता. नेक्स्ट, क्वेश्चन नंबर 3, तिसऱ्यातला तिसरा प्रश्न. हाऊ विल यू डेव्हलप स्पीकिंग स्किल ऑफ युअर स्टुडंट्स? सोपा प्रश्न. द टीचर कॅन कंडक्ट ग्रुप डिस्कशन ऑन अ पर्टिक्युलर टॉपिक. फॉर एक्झाम्पल, म्हणजे स्पीकिंग स्किल विद्यार्थ्यांचं कसं डेव्हलप करणार? तर त्यातला पहिला मुद्दा आहे टीचर कॅन कंडक्ट ग्रुप डिस्कशन. म्हणजे ग्रुप डिस्कशन इज अ वन वे टू डेव्हलप स्पीकिंग स्किल. नेक्स्ट, सेमिनार अरेंजमेंट. द टीचर कॅन अरेंज सम सेमिनार्स. सेमिनार हा दुसरा मुद्दा आहे त्याच्यातला. तिसरा आहे डिबेट. डिबेटच्या साहाय्याने आपण स्पीकिंग स्किल विद्यार्थ्यांचं वाढवू शकतो. ओपन फोरमच्या साहाय्याने आपल्याला स्पीकिंग स्किल वाढवता येईल. पिक्चर प्रेझेंटेशन अँड डिस्कशन. पिक्चरच्या साहाय्याने आणि त्याच्यावरती त्याचं प्रेझेंटेशन करणं किंवा त्याचं डिस्कशन करणं, याच्या साहाय्याने आपण स्पीकिंग स्किल या ठिकाणी वाढीस लावू शकतो. क्वेश्चन्स अँड आन्सर्स. टीचर कॅन आस्क सम क्वेश्चन्स अँड टेक आन्सर्स फ्रॉम द स्टुडंट्स. दिस इज द वे टू डेव्हलप स्पीकिंग स्किल. रोल प्लेइंग आपल्याला विद्यार्थ्यांना देता येईल. आणि ड्रामॅटायझेशन, नाट्यकरणाच्या साहाय्याने आपल्याला विद्यार्थ्यांचं स्पीकिंग स्किल या ठिकाणी वृद्धिंगत करता येईल. एनी 3 पॉइंट्स विथ एक्सप्लेनेशन, 1 मार्क टू इच. याच्यापैकी कोणतेही 3 तुम्हाला लिहायचे होते आणि त्याचे एक्सप्लेनेशन या ठिकाणी देणं अपेक्षित होतं. आणि प्रत्येक मुद्द्यासाठी 1 मार्क. म्हणजे इथे जर मी 8 दिलेले असतील तर 8 पैकी कोणतेही 3 लिहिणं अपेक्षित होतं आणि प्रत्येकाला 1-1 मार्क या ठिकाणी दिलेला होता. आता तिसऱ्या प्रश्नाला ऑर प्रश्न. तुम्हाला माहिती आहे तिसऱ्या प्रश्नामध्ये 2 प्रश्न ऑर विचारलेले असतात. म्हणजे इथे चॉईस क्वेश्चन्स तुम्हाला असतात. तर ह्या प्रश्नासाठी चॉईस क्वेश्चन म्हणजे ऑर क्वेश्चन तुम्हाला इथे दिलेला आहे. व्हॉट प्रिकॉशन्स विल यू टेक व्हाईल ट्रान्सलेटिंग इंग्लिश इनटू मदर टंग? विच ऍक्टिव्हिटीज डू यू सजेस्ट टू डेव्हलप व्होकॅब्युलरी ऑफ द स्टुडंट्स? मग कोणत्या प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत
आणि कोणत्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही विद्यार्थ्यांना सजेस्ट करणार टू डेव्हलप व्होकॅब्युलरी ऑफ द स्टुडंट्स? पाहता, रीड द कंटेंट इन इंग्लिश केअरफुली. हा एक पहिला मुद्दा आहे प्रिकॉशनच्या संदर्भात. 2 नंबर, ट्राय टू अंडरस्टँड द कॉन्टेक्स्ट ऑफ रायटिंग. काय लिहिलेलं आहे ते कॉन्टेक्स्ट विद्यार्थ्यांना समजणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ट्रान्सलेशन आपल्याला या ठिकाणी करता येईल. फोकस ऑन द जिस्ट ऑफ द कंटेंट. कंटेंटची जिस्ट काय त्याच्यावरती आपल्याला या ठिकाणी फोकस करणं गरजेचं आहे. ट्राय अँड आयडेंटिफाय द टाइप ऑफ टेक्स्ट. टेक्स्ट कोणत्या पद्धतीचं दिलेलं आहे ते समजून घ्या, ते ओळखून घ्या. आणि शेवटचा मुद्दा दिलेला आहे, आफ्टर अंडरस्टँडिंग द कॉन्टेंट थरली राईट इट इन युअर मदर टंग. एकदा का कॉन्टेंट तुमच्या लक्षात आलं की त्याचे डिटेल्स मदर टंग मध्ये तुम्हाला ट्रान्सलेशन करता येणे या ठिकाणी अपेक्षित आहे. हे कशाच्या संदर्भात? प्रिकॉशन्स व्हाईल ट्रान्सलेटिंग इंग्लिश इनटू मदर टंग. आता विच ऍक्टिव्हिटीज डू यू सजेस्ट टू डेव्हलप व्होकॅब्युलरी ऑफ स्टुडंट्स? विद्यार्थ्यांची व्होकॅब्युलरी वाढवण्यासाठी कोणकोणत्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही वर्गामध्ये करणं अपेक्षित आहेत? सो दीज आर द ऍक्टिव्हिटीज: पझल, रिडल्स, various language games, use of textbook, preparing flashcards, use of PPT or CDs, dictionary, preparing word bank of all lessons, and computer, that is internet. So these are the some activities which can be help to develop vocabulary of your students. So that is the question about developing vocabulary of the students. One more activity is that use of pictures. याच्या साहाय्याने आपल्याला विद्यार्थ्यांचे vocabulary डेव्हलप करता येऊ शकेल. मित्रांनो, तिसरा प्रश्न अशा पद्धतीने या ठिकाणी संपलेला आहे. एकंदर 5 प्रश्न दिलेले होते. तिसऱ्या प्रश्नामध्ये 5 पैकी आपल्याला 3 प्रश्न या ठिकाणी लिहिणं गरजेचं होतं. ओके, आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे जाऊया आणि त्याचे अपेक्षित उत्तर काय असतील हे आपण या ठिकाणी पाहूया. क्वेश्चन नंबर 4, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स इन अबाउट 200 to 250 वर्ड्स इच. आणि हा प्रश्न 12 मार्कासाठी या ठिकाणी विचारलेला होता. म्हणजे 3 प्रश्न तुम्हाला लिहायचे होते. प्रत्येक प्रश्न हा सॉरी प्रत्येक प्रश्न हा 3-3 मार्कासाठी या ठिकाणी विचारलेला आहे. पहिला प्रश्न अतिशय सोपा प्रश्न विचारलेला होता मित्रांनो. Which principles of language learning will you consider while learning language? पहिल्या प्रकरणावरती आधारित हा प्रश्न आहे. प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग. साधारणतः फक्त इथे प्रिन्सिपल्स मी या ठिकाणी दिलेले आहेत. त्या प्रत्येक प्रिन्सिपल पैकी कोणतेही 4 प्रिन्सिपल्स तुम्हाला या ठिकाणी डिटेल्स लिहायचे होते. पहा कोणकोणते प्रिन्सिपल्स. लँग्वेज इज अ सिस्टम. लँग्वेज इज अ सिस्टम ऑफ सिम्बॉल. Number 3, language is learned through imitations and habit formation. Number 4, language is communication. Number 5, language is ever changing. Number 6, language has culture. Number 7, language is learned out of need. Next, language has its own identity. Language is meaningful. And the last one is language is constructed. So these are the principles of language. याच्यापैकी कोणतेही 4 तुम्हाला प्रिन्सिपल्स लिहायचे होते इन डिटेल. आणि प्रत्येक प्रिन्सिपल साठी 1 मार्क या ठिकाणी अलॉट केलेला होता. सोपा प्रश्न होता मित्रांनो. या प्रश्नाला
और प्रश्न विचारलेला होता, म्हणजे चॉईस क्वेश्चन होता तुम्हाला इथे. हाऊ विल यू प्रमोट युअर स्टुडंट्स फॉर लर्निंग बाय डुईंग टू डेव्हलप कम्युनिकेटिव्ह स्किल. पहिल्याच चॅप्टरवरती आधारित हाही प्रश्न होता. इट्स रिलेटेड अबाउट द कम्युनिकेटिव्ह अप्रोच. प्रश्न समजून घ्या. हाऊ विल यू प्रमोट युअर स्टुडंट्स फॉर लर्निंग बाय डुईंग टू डेव्हलपिंग कम्युनिकेशन स्किल. उत्तरामध्ये अपेक्षित मुद्दे पुढील प्रमाणे. A task-based approach to learning implies the notion of learning by doing. Number 2, learner needs to actively produce language. Number 3, by providing opportunities in real condition. Next, to encouraging to express their own meaning and ideas. पुढचा मुद्दा, by using some techniques like discussion, debating competition, role playing, language games and simulations. शेवटचा मुद्दा, also individual work, pair work, small group, whole class work, such activities can be arranged for promoting learning by doing with the help of communication skills. इथे पण तोच होता. कोणतेही 4 मुद्दे तुम्हाला लिहायचे होते आणि प्रत्येक मुद्द्यासाठी 1 मार्क या ठिकाणी अपेक्षित होता. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4 मधला जो काही दुसरा प्रश्न विचारलेला होता, ड्रॉ द डायग्राम ऑफ स्पीच ऑर्गन्स अँड राईट देअर फंक्शन. मित्रांनो, स्पीच ऑर्गनची आकृती ही अशा पद्धतीने तयार करणं अपेक्षित होतं आणि त्या स्पीच ऑर्गन्सला तुम्हाला नावं पण द्यायची होती. नावं देऊन त्यांचं फंक्शन्स लिहायचे होते. फॉर एक्झाम्पल पहा, नेझल कॅव्हिलिटी, अल्व्हेओलर रिज, लिप्स, टीथ, पालेट, युव्हिला, टंग, अशा पद्धतीने तुम्हाला ठराविक नावं या ठिकाणी देणं गरजेचं होतं आणि वी हॅव टू राईट द फंक्शन. आपल्याला फंक्शन लिहायचं होतं. मग आता त्या फंक्शन मधला जे काय अनेक गोष्टी होतात त्यातला पहिली गोष्ट व्होकल कॉर्ड्स. आता व्होकल कॉर्ड्स म्हणजे काय तेही आपल्याला या ठिकाणी लिहिणं गरजेचं होतं. मग आता व्होकल कॉर्ड्स मध्ये काय येईल पहा, नारिन्स, 2 स्मॉल bands of elastic tissues, they are called vocal cords. Opening between the vocal cord is called epiglottis. Voiced and voiceless sounds. Number 2, soft palate. म्हणजे we have तुम्हाला माहिती आहे सॉफ्ट पॅलेट आणि हार्ड पॅलेट, 2 पद्धतीचे पॅलेट असतात आपल्या स्पीच ऑर्गन मध्ये. या संदर्भात पहा, रूफ ऑफ द माउथ इज सेपरेट्स द ओरल अँड नेझल कॅव्हिलिटी. लास्ट पार्ट ऑफ द सॉफ्ट पॅलेट दॅट इज युव्हिला. हा सॉफ्ट पॅलेट हा आपला एकदम टाळू जे म्हणतो, टाळूचा शेवटचा भाग अतिशय मऊ असतो, दॅट इज कॉल्ड द सॉफ्ट पॅलेट. हे फंक्शन आहे. नेक्स्ट, द टीथ. सो अप्पर फ्रंट टीथ, थ अँड द, their sounds are th and th. लोअर फ्रंट टीथ हा एक त्याच्यातला, म्हणजे 2 पद्धतीचे टीथ असतात आपल्याला, एक द अप्पर फ्रंट टीथ आणि लोअर फ्रंट टीथ. अप्पर फ्रंट टीथच्या साहाय्याने आपण थ आणि द, आणि लोअर फ्रंट टीथच्या साहाय्याने म्हणजे खालच्या दातांच्या साहाय्याने स आणि झ असे उच्चार आपण या ठिकाणी करू शकतो. नेक्स्ट, पुढचं फंक्शन आहे ते म्हणजे टंग. 4 पार्ट्स, टीप, ब्लेड, फ्रंट आणि बॅक. हे जिभेचे 4 प्रकार पडतात. टीप ऑफ द टंग, ब्लेड, फ्रंट आणि बॅक. त्यानंतर लिप्स, अप्पर लिप्स अँड लोअर लिप्स. वी हॅव अप्पर लिप्स अँड लोअर लिप्स. हे तुम्हाला फंक्शन लिहायचं होतं आणि याचं आणखी याच्यामध्ये जर ऍड करायचं असेल तर यू कॅन राईट विच वर्ड्स कॅन बी युज्ड प्रोड्यूस विथ द हेल्प ऑफ लिप्स. फॉर एक्झाम्पल प अँड ब, दीज आर द बायलेबल, है ना. सो यू कॅन राईट. नंतरचं अल्व्हेओलर रिज, त्याला आपण हिरड्या म्हणतो. द पार्ट बिटवीन द अप्पर टीथ अँड द हार्ड पॅलेट.
हार्ड पॅलेट आणि अप्पर टीथ ह्या दोघांच्या मध्ये जो असतो त्याला आपण अल्व्हिरल रिच म्हणतो. फॉर एक्झाम्पल त्याला आपण दाढा असं म्हणतो. मित्रांनो, डायग्राम 2 मार्क्स आणि फंक्शन 2 मार्क्स. म्हणजे इथे आकृती तुम्ही जर काढली याची तर आकृतीला 2 मार्क या ठिकाणी दिलेले होते आणि हे फंक्शन जे आहेत ते 3-4 जे काही फंक्शन आहेत त्याच्यासाठी 2 मार्क अलॉट केलेले होते. म्हणजे तुम्हाला मार्क अशा पद्धतीने डिव्हाइड केलेले असतील. मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेतला क्वेश्चन नंबर 4 शेवटचा प्रश्न आणि तो प्रश्न आहे, विच क्लासरूम ऍक्टिव्हिटीज विल यू कंडक्ट फॉर डेव्हलपिंग लिसनिंग स्किल ऑफ युअर स्टुडंट्स. लिसनिंग स्किल डेव्हलप करण्यासाठी कोणकोणत्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही वर्गामध्ये कंडक्ट कराल? पहिली, सीडीज, टेप रेकॉर्डर, रेडिओ, टंग ट्विस्टर्स, गिव्हिंग instructions and follow them, rhythms and songs, rhymes and songs, puzzles, games, minimal pairs, description, asking questions, loud reading, identify the word, pen, pronunciation, म्हणजे डिफरंट प्रोनाउन्सिएशन आयडेंटिफाय करायचा, मॅच द फॉलोइंग, group discussion and role playing. So these are the 13 activities which will be used to develop listening skill of your students. आणि याच्यापैकी कोणत्याही 4 ऍक्टिव्हिटी तुम्हाला लिहायच्या होत्या आणि प्रत्येक ऍक्टिव्हिटीसाठी 1 मार्क या ठिकाणी दिलेला होता. मित्रांनो, अशा पद्धतीने 13 जानेवारी 2023ला जे काय F4चा पेपर झालेला होता त्या पेपरची उत्तर सूची कशी असेल याचा नमुना मी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. मला सांगायला तुम्हाला एक आवडेल की साधारणतः किती मार्क तुम्हाला मिळतील याचा एक अंदाज तुम्हाला ह्या उत्तर सूचीच्या साहाय्याने बांधता येईल. हे नमुना उत्तर दिलेले आहेत मित्रांनो. याच्या पलीकडे तुमच्या शिक्षकाने तुम्हाला उत्तर दिलेली असतील किंवा तुमच्या मनाने काही उत्तरं लिहिली असतील त्याचा पण विचार या ठिकाणी केला जाऊ शकतो. मित्रांनो, काही शंका असेल, कोणत्याही एखाद्या प्रश्नाच्या संदर्भात शंका असेल तर निश्चित कमेंट्स बॉक्समध्ये या ठिकाणी कमेंट्स करा. त्या प्रश्नाचं उत्तर मी या ठिकाणी देण्याचा निश्चित प्रयत्न करेल. खूप सगळ्यांची उत्तरं बरोबर असतील आणि सगळ्यांना चांगले मार्क मिळतील. लवकरच निकाल लागणार आहे आणि त्यावेळेस तुम्हाला मिळालेले मार्क निश्चित करतील. चलो, थँक्यू सो मच. बाय बाय, टेक केअर.